नमस्कार, मी डॉक्टर अमरसिंह देसाई, होमिओपॅथिक तज्ज्ञ. सध्या आत्ताच्या वातावरणामध्ये आपण पाहिलं तर कॉमन कोल्ड, सर्दी खोकला हा जो आजार आहे अतिशय सामान्यपणे आपल्याला सगळीकडे दिसून येतो. आणि हा अतिशय साधा आजार असल्यामुळे सर्वजण त्याच्याकडे काय करतात तर दुर्लक्ष करतात. आणि आपण पाहतो की आज जनरल प्रॅक्टिशनरकडे याची गर्दीच्या गर्दी दिसून येते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हा कशामुळे होतो, का होतो, तरी पण आपण त्या कारणांकडे शक्यतो दुर्लक्ष करत असतो. उदाहरण सांगायचं म्हणजे आपण कुठेही पाणी पितो, गर्दीमध्ये आजारी लोकांच्या संपर्कात आपण सहजपणे येतो. त्याचबरोबर आपण रस्त्यावरच्या कडेच्या हॉटेल्समधनं काही खात राहतो आणि याच्यामुळं आपल्याला हा त्रास शक्यतो जाणवत राहतो. त्याच्याबरोबर अनेक कॉमन गोष्ट म्हणजे आपण ऊन वाऱ्यातून पावसातून गाडीवरनं स्कार्फ किंवा तुमचा रुमाल न वापरता फिरत राहतो. अशा अनेक कारणं याच्या पाठीमागे दिसून येतात. पण काही केसेसमध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं की हा खोकला 15-15 दिवस हटतच नाही. 3-3 बाटल्या कफ सिरपच्या होतात, अनेक अँटीबायोटिक्स होतात, अनेक गोष्टी होतात, पण तो खोकला काय हटत नाही. आणि ती व्यक्ती शक्यतो समाजात फिरत असताना अनेकांना तो आजार देतही असते, कारण अनेक लोक त्याच्या संपर्कात येत असतात. तर याच्यावर आपल्याला थोडं फार प्रिकॉशन घेतलं पाहिजे, सावधगिरी बाळगली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला साध्या गोष्टी करायच्या आहेत, ज्याच्यामुळं आपण हे सर्व काही टाळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली प्रतिकारशक्ती चांगली असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला रोज आपल्या सकाळी उठल्यानंतर तोंड न धुता पहिल्यांदा एक ग्लास कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 ड्रॉप्स तुळशीचे टाकून पिणं अतिशय गरजेचं आहे. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, फायटोन्यूट्रिएंट्स असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रतिकारशक्ती खूप प्रमाणामध्ये वाढते. त्याच्याबरोबर आपल्याला पाणी हे चांगल्या क्वालिटीचं पिणं अतिशय गरजेचं आहे. ते उकळून गार केलेलं असेल किंवा फिल्टरचं असेल. शक्यतो समाजामध्ये वावरत असताना कोणालाही सर्दी खोकला असेल तर थोडं अंतर ठेवणं आपल्याला गरजेचं आहे त्या व्यक्तीपासून, ज्यानं आपल्याला इन्फेक्शन होणार नाही. तर हे जर का आपण ह्या गोष्टी जर का आपण करत गेलो तर आपल्याला ह्या सर्दी खोकल्यापासून शक्यतो हा सर्दी खोकला आपल्याला टाळता येऊ शकतो. आपण पाहतो की अनेक पेशंट या खोकल्यामुळे निमोनियाकडे सुद्धा जातात आणि मग त्या टेस्ट आणि हॉस्पिटलायझेशन या गोष्टी खूप वाढत जातात. तर हा त्रास सामान्य न समजता आपण प्रत्येकानं याच्याविषयी जागरूक राहणं आणि ते टाळणं अतिशय गरजेचं आहे, जे अगदी आपल्याला सोपं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.